इले नाही पण कोण ऑनलाईन एक तरी यावा पटापट लवकर. ए नोटिफिकेशन इला काहीतरी बघ. हां इला. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज बऱ्याच दिवसांनी लाईव्ह यायचं कारण म्हणजे आपल्या नंदनचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे लाईव्ह इला आणि बरेच दिवस इलेला नव्हता. जवळपास 2-4 महिने झाले लाईव्ह आमचं एक व्हिडिओ झालेलं नव्हतं. तर अचानक लाईव्ह करूचं ठरवलं. म्हणजे आज सकाळपासून व्हिडिओ गेलेलो नाही कारण की हे बघा ह्याच्याबरोबर आज सकाळचं सगळं दिवस ह्याच्याबरोबर आज गेलेलो फुकट ह्याच्या मागसून. त्यामुळे एडिट करू टाईम मिळालो नाही आणि एडिट आता झालो व्हिडिओ पण अपलोड करू आता टाईम नाही. त्यामुळे आता लाईव्ह येऊया आणि तुमका दाखवूया आज काय चालू आता. हो बघा बड्डे बॉय हाय तरी कर. हां हॅपी बर्थडे चालू केले नाही बघ. हॅपी बर्थडे नंदन, हॅपी बर्थडे नंदन. हां तो बघ सांगता लाईव्ह वर बघ. यो बा आमचं नवीन कॅमेरा बघा. थांबा दाखव याच्यातच. याचा व्हिडिओ येत लवकरच. कशाक तो घेतलेला होतो. स्पीकरवर तरी टाकते का स्पीकर पिंकेचा फोन इलो गेलो तो आवाज कधी कर. नेटवर्क मध्ये राहू आधी. हॅलो कर. मामाचं नाव सांगत नाही, मामीचं ही बघा नंदनची आजी. केक घेतल्या मग सांग. कुचल म्हणजे अरे भजी काढ ह्याच तू वळ. ए अँगल खायचो घेऊ अँगल आहे तुझं खय जात. फोन ठेव आता. आणि याचा सविस्तर व्हिडिओ तुमका मिळात चॅनलवर. लवकर नाही, जरा लेट होती येत आगत म्हणून तू ह्या दाखवतोय शॉर्टकटमध्ये. जरा बघूया. नंदन वाढदिवसाच्या शुभेच्छा बघ किती येत आहे तुला. थँक्यू तरी मग. दादा ब्लर दिसणार आहे. नेटवर्कचं 2च काढी आहेत. पुणग्याकडे नेटवर्क कमी आहे मग त्यामुळे ब्लर दिसता. वा लाईट बीट लावले ना एक. हां आता काय प्रॉब्लेम नाही. औशिकवर पाडव लाईट मेन. पावशीवर प्रकाश मेन पाडव. पूनम आणि बाबलो आज तरी बोलणार ना विचारूया बाबा. अरे नाना पण इली आहेत काय हो. हा भजी खाऊ गेलास की भजी फक्त. हा घरात गेले ना. अरे भजी खाऊन घरात गेले पाठी. भजनसाठी काय मिळालं निम्मे तुमका कोण नंदनने सांगितले. हां नानांनो नमस्कार करतात सगळे. हे बघा. हां अरे बायकोक शिकवलं वा. वर्षा बघा काय हो काय काय. नानांचा पाय बरा आहे का काय हो. नानांचं पाय बड्डे पण नानांचं पहिलं पाय विचारतात लोक. जागा एकदम ओके. पटापट कर लाईव्ह चालू आहे.
अरे मी दिसतंय ना. थांबा दाखवतो हे बघा. कमेंट वाचते हा. फास्ट जातात कमेंट. पुष्पा खया, पुष्पा आमच्या घराकडे या. पुष्पाक मेन विचारतात रे. बाबू आणि वर्षा खूप छान आहेत. होय होय भारी जाऊ. पुष्पाताई कुठे आहे? कमेंट वाचितच राहिलं. हा ओमकार हा बघा आलाय. ओमकार को विचारले नाही की होय तर ओमकार का बाबा पहिलं विचारतात. वाद मिटलो की नाही? वाद अजून नाही मिटलो. वाद मिटणारा की नाही? तरी पण इलच तो नंदनसाठी लिहिलो होतो. वाद काय अजून मिटलेलो नाही. हा गौरव गिफ्ट कसला आणलेला बघलं नाही. अरे गौरव वा वा गौरव वा. हे बघा गौरवचो आपलं नंदनचो खास मित्र. खास नाही खास तकडे जोगलवाडीला. होय ना रे. अरे खास मित्र कमन नाही ए ता त्याच्यावर लावू नका. हा असंच पकड वया तर. नको नको त्याच्या नको. मुंबईत बोलत आहे. कसलो वाद झालो. वाद होऊन बरं. अरे ही बघ टीम इली आहे बाहेर. येवा आवड काय बघ काय तर तू त्या केक वर धरू नको बघता ता. अरे येवा टायमा दिलास. फॅन कशा को येवा मनंदन होय तोंड तरी दाखव. हा असा दिसा काय मस्त. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. नेटवर्क मध्ये दिसत नाही व्हिडिओ क्लिअर. हा ती बाजूक राहू तू. 1 2 3 स्टार्ट. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू नंदन, हैप्पी बर्थडे टू यू नंदन, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू. अरे वा. अशा प्रकारे आम्ही केक कापून झालेला आहे होय ना. बघ ह्यावेळी पण लोक सगळ्यांनी गाणं म्हणाक सुरुवात केल्यानी. एवढं शांतीत भरवत असते. तोंडाक बिंडाक फासा मस्त. हॅपी बर्थडे. अरे हॅपी बर्थडे. तर मित्रांनो अशा प्रकारे हो व्हिडिओ लवकर जरा समाप्त करूया लाईव्ह व्हिडिओ म्हणून, कारण की नेटवर्क कमी आहे. बाकी तुमका ही गडबड गोंधळ बघूया. आजचो मेनू बघा. हो बघा भजीचो मोठो प्लॅन हा. अजून भजी होऊची हा. हे अर्धवट झालेलो प्लॅन हा. काय गो मग आज काय जेवण बिवण आमचा हयचा की घूम मध्ये तुझा कॉन्फिडन्स दिसत नाही. म्हणजे तसा आमका म्हणजे तयारी करू. घरी घराकडे फोन बिन लाव. काय गो जेवणा बिवणाचा प्लॅन होया की काय? नाही काय नाही ना नो जेवणाचं आमचं प्लॅन तुमचं प्लॅन काय? मग आमचं तरी हा की नाही होय? काय गो याई चटणी पण केली आहेस? अरे वा छानच. प्लॅन प्लॅन दाखव केवढं मोठं होतो तो बघ. आज पुष्पाताई काय रील होऊन जाऊ दे. पुष्पाताई बाबा आहे नाही. पुष्पाताई विचारत नाही. दुसरीकडे जोडी पुष्पाताई गाणी बिणी दुसरी जोडी कुठे आहे? काकानी पुष्पा नाही आहे ती. हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा. होय होय
चला अशा प्रकारे आपला बड्डे थँक्यू म्हण सगळ्यांका एकदा इकडे उजेडात येऊन म्हण बाहेर चल आधी मग बघूया अरे थँक्यू म्हण हे हां हां तर सगळ्यांका धन्यवाद होय ना हे बघा कसलो केक पासला होतो बघा विनोदादानं काय गिफ्ट आणल्यान हो काय ड्रेस घातलेलो विनोदादानंच आणल्या ना ए विनू अरे गिफ्ट काय आणलंयस तू विचार मी सांगितलं कपडे घातले ते गिफ्ट वेगळं गिफ्ट नाही आणि पुन्हा विचारशा बाबून काय आणलं तर बाबून केक आणल्या ना आधीच चांगलं ते गिफ्ट घेतलेला तो व्हिडिओ तुमचा येतो सविस्तर येणार मोठो आता सध्या हे शॉर्टकट मधलं पटकन बाबा लाईव्ह करूया म्हणून केला तर ही सगळी मंडळी आहोत आकड्यातच आहे सगळी तयारी हॅपी बर्थडे थँक्यू सगळ्यांका थँक्यू हां ही काय आता तू हे कमेंट वाचत बसा नको तेवढं थांब रे नंतर वाचू काय करू झाला अशा प्रकारे संपला बोललो तो होय घे ते जरा आणि लाईव्ह बंद ते सगळे गप तू बाहेर येत नाही तू हो का गप मग झालंय सगळा मग हो माझ्याकडे मोबाईल घेऊनच आहे हो बघा अरे लाईव्ह आहेस हे तुझ्या मेन तुझे जे हे काय म्हणतात ते इंस्टाग्रामचे फॉलोअर्स त्यांना पहिला आहे कर अरे ता नाही ते सांगतात एक बाबूची लावणी होऊन दे याच्यात सांगतं अरे काय चालला आणि जे मेन माणूस आलेले आहेत ते बघ शशी हा हे बघा हे मेन माणूस शशी काका शशी काकाच झाले ते शशी दादा आले हे बघा हे लेट आलेले आहेत केक कापून झाल्यावर भजी गाव केलेलो आहे हो मेन आहे का इलो भजी गाव बबल्या मामा नाही म्हणजे काळू का त्यामुळे बबल्या मामा इलो नाही बाबू माझा चेहरा दाखवतोय हा हो बघा बघितलास माझा चेहरा दाखवतोय डायरेक्ट हो बघा काय म्हणतात बघूया केक द्या केक पाठवतोय मी फोन मधना ऑर्डर लिया नका चला मग अशा प्रकारे इथे थांबूया बड्डे आपलं झालेलो नंदनचो तर चला आता तुमका सविस्तर व्हिडिओ आमचं पुढचं येणारच तोपर्यंत आता हेच थांबाया केक वगैरे वाटूचा कार्यक्रम चालूचा आणि ए चला हे का थांबू ना होय होय बाबा हा सगळ्यांनी का बाय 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 हो बघा वाडपी केक वाडपी हां केक खाऊ केव्हा सगळ्यांनी काय केलं तर मित्रांनो आत्ता हेच थांबाया तोपर्यंत बाय बाय ए बंद करू कसून दाखव काय थांब हां ओके एंड